अमरावती येथे बोलताना मंत्री संदीपान मुंबरे म्हणाले की आम्ही सगळ्यांनी स्वतः एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री बनवण्यासाठी तयार केले आहे, आम्हाला गद्दार म्हणण्याचा अधिकार यांना नाही। महाविकास आघाडी झाली तेव्हा आमचा विरोध होता, पण आमचं ऐकायला कोणीही तयार नव्हतं। पक्षप्रमुख जर मुख्यमंत्री होत असतील तर आपण शांत राहिलं पाहिजे असं एकनाथ शिंदे यांनी आम्हाला सांगितलं, पण जेव्हा ते मुख्यमंत्री झाले ते कोणालाही भेटायला तयार नव्हते। जर मंत्र्यांना ते भेटत नसतील तर तुम्हीच खूप लांब राहिले असं स्पष्टीकरण संदीपान भुमरे यांनी काल दिलं आहे। भुमरे म्हणाले की उद्धव साहेब सांगत होते तुम्ही फक्त संघटना वाढवा, काम आणायचं नाही, ते बोलत होते। आम्हाला ते फक्त टीव्हीवर दिसत होते, टीव्ही बंद झाली की मुख्यमंत्री आम्हाला दिसतच नव्हते। आम्हाला एकदा वर्षावर बैठकीसाठी बोलावलं, आम्हाला म्हणाले कुणीतरी भेटायला आले की मी जातो आणि ते उठून गेले। आ सांगा अशाने काय काम होणार होती का? भुमरे यांनी एक अनुभव सांगितला, एक प्रकल्प केला तर शेतकऱ्यांचा खूप फायदा होईल। 2.5 वर्ष गेले पण माझं पत्र उद्धव ठाकरे यांनी पाहिलं नाही। कोरोना काळात उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे कोणत्याही जिल्ह्याला गेले नाही, पण त्यांना वेळ नव्हता, अशा मुख्यमंत्र्याचा काय फायदा, अशी टीकाही त्यांनी यावेळी केली। उद्धव ठाकरे पूर्णपणे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या जाळ्यात अडकले होते। देशाची पहिली घटना आहे की सत्तेतील मंत्री बाहेर पडले। मी कॅबिनेट मंत्री होतो तरीही मी माझं पद धोक्यात टाकलं, कारण आम्हाला शिवसेना वाचवायची होती, बाळासाहेब यांचे विचार वाचवायचे होते। खरी गद्दारी मुख्यमंत्री होण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी केली, आम्हाला गद्दार म्हणायचा अधिकार त्यांना नाही असा घणाघात भुमरे यांनी केला। मातोश्रीवर गोचिड जमा झाले आहेत, कोणत्याच फाईलीवर सही करत नव्हते। हे गोचिड त्यांना सांगत होते सही करू नका, अडचणीत येणार, त्यामुळे कोणाचेच कामे झाले नाही। मराठा आरक्षणातील नोकऱ्या असो की ओबीसी आरक्षण असो, ती सगळी कामं हाती घेतली आहेत। ज्यांनी कधी गाद्या उचलल्या नाही त्यांना मंत्रिपद दिलं, पालकमंत्रीपद दिलं, पण गद्दार कोण असा सवाल भुमरे यांनी यावेळी केला आहे। मित्रांनो,